नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आता तुम्ही बघितलं गणपतीचं भजन चालू आहे मागे आणि आजच गौरी गणपतींचं विसर्जन पण झालं आहे. पण आमच्या वाडीतले बरेचसे गणपती अजून विसर्जन व्हायचे आहेत, त्यामुळे आमच्या वाडीतली भजनं ही अजून पुढचे 5 दिवस चालूच राहतील. अजून ऑनलाईन दिसत नाही आहेत, त्यामुळे मला कळत नाही ऑनलाईन व्हिडिओ चालू झालं की नाही. तर आजचा हा लाईव्ह एवढ्यासाठीच आहे, फक्त भजनांसाठी, कारण की मी भजनाचे व्हिडिओ बरेचसे शूट केलेले आहेत, पण ते अपलोड करता येत नाही आहेत कारण की आता बरीचशी कामं आहेत. त्यामुळे हे भजनांचे व्हिडिओ थोडे गणपतीनंतर येतील, गणपती झाल्या येतील. सध्या वेगवेगळे व्हिडिओ तुमका रोज माका देवचे लागतं, त्यासाठी एडिटिंग वगैरेमध्ये सगळं एवढं टाईम जाता की माका टाईमच मिळत नाही. म्हणजे त्यामुळे भजनाचे व्हिडिओ शूट केलेले आहेत, पण ते येतील हळूहळू. पण आता तुमका गणपतीचं सीझन चालू आहे म्हणून हे लाईव्ह करून दाखवतो व्हिडिओ. आणि बरेच कमेंट्स आधी मी सांगतो आहे की पुणग्या पुष्पा खयत आणि अजून बरेच आहेत. पुणग्या पुष्पा खयत याची मेन कमेंट आहे, त्याचं उत्तर आता तुमका सांगतो आहे की त्यांच्याकडे पण गणपती आहे, त्यामुळे ती त्यांच्या गणपतीच्या ह्याच्यात असतं, त्यामुळे ती अकडे येतात. पण तेव्हा मी कॅमेरा चालू करत नाही, त्याचं कारण तुमका माहीतच आहे. पुष्पा दिसत तुमका काय व्हिडिओ, पण पुणग्या व्हिडिओ सध्या येणार नाही आता त्यांना सांगितलेलाच आहे, त्यामुळे त्याचा येणार हा, पण त्या व्हिडिओत नाही दिसत आहे. आणि बाकी त्यांच्या घरात गणपती असल्यामुळे ते प्रत्येक कार्यक्रमात तुमका हय दिसतीलच असं नाही, सगळा त्यांच्या वेगळा असता. गौरी गणपती ह्या त्यांचा वेगळा असतात, त्यामुळे थंय ते बिझी असतात. तर आता आपण लाईव्ह सेशन का चालू करूया. बुवा बसले ते बघा, आवाज येता भजन चालू झालेला. तर आता आधी बघूया, चला. सकल जगुनी मारे कास तुझी धारे, सकल जगुनी मारे कास तुझी धारे, हरि ओम तत्सत्.
मित्रांनो, तर भजन ऐकलं तुम्ही. स्वप्नील पावले यांची कमेंट वाचतोय मगाचपासून, या कोल्हापूरला मटण खायला. मटण खाऊ घ्यायचा, आता गणपती झालो त्यामुळे मटणाचा विषय सध्या बंद आहे. त्यामुळे आणि स्वप्नील पावले दुसरा कोण नसून आपलाच मित्र आहे, त्यामुळे तो मुद्दाहून एवढ्या सगळ्या कमेंटने कॉपी पेस्ट मारलेले आहेत बऱ्यापैकी. तर आता ही फक्त भजनाची झलक होती, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ तुमका लवकरच मिळतील भजनांचे. पण भजन एवढा शूट झालेला की सगळाच टाकून उपयोग नाही, तर मग काय एडिट करूचा लागत व्हाया तेवढा टाकूचा. आणि त्याच्या मेनमध्ये भजनामागची जी सगळी धांदल असता, गडबड असता, जे उसळपाव आणि काय काय मेनू असतात त्यांची, ते महत्त्वाची आहे, ती पण टाकूची आहे. त्यामुळे त्या सगळं मिक्सिंग करून टाकूचा, त्यामुळे त्यात वेळ जाणारा. आणि आता जो मेनू पण स्वप्नील पावलेची कमेंट होती, आता काय मेनू, तर आता बटाटे वडे आहेत, ते आता खाऊचे. त्याच्या आधी ज्या घरात भजन होतं तिकडे मिसळपाव होतो आणि आता बटाटे वडे खाऊ केव्हा. आणि आता ह्या एक भजन दाखवते आणि ह्या लाईव्ह सेशन हयच बंद करते आणि नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत आपले व्हिडिओ बघत बसा गणपतीचे सगळे. स्वप्नील पावले गुड नाईट, चला.